संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। खासदार विनायक राऊतांची कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांची घेतलेली भेट केवळ नौटंकी करण्यासाठी होती। जर तिकिटांचा काळा बाजार होत असेल तर कुठची एजन्सी काळा बाजार करते याचाही पुरावा विनायक राऊतांनी द्यावा, असा टोला निलेश राणेंनी लगावलाय। उद्धव ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी कोकण रेल्वे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक श्री संजय गुप्ता यांची भेट घेतली। भेट 2 विषयांसाठी होतं। एकतर तिकिटामध्ये काळा बाजार जो चालतो असं विनायक राऊतचं म्हणणं आहे, आणि दुसरा म्हणजे गणेश उत्सवासाठी जास्त गाड्या मिळणे। हे दोन्ही विषय कोकण रेल्वेकडे येत नाही। म्हणजे विनायक राऊत एवढा चिल्लर माणूस आहे, एवढा मूर्ख माणूस आहे, किंवा तो लोकांना मूर्ख समजतो। जे विषय कोकण रेल्वेकडे येतच नाही ते विषय घेऊन हा कोकण रेल्वेकडे गेला, अधिकाऱ्याकडे। तिकिटामध्ये जर काळा बाजार होत असेल तर त्यांनी अमुक एजन्सी काळा बाजार करते, अमुक माणूस करतोय, ह्याचा पुरावा दिला पाहिजे। काळा बाजार होण्यासाठी मुंबईमध्ये असं एकही आरक्षण केंद्र नाही तिकिटाचं, किंवा मुंबईच्या आजूबाजूला नाही। मग नेमका काळा बाजार कुठून चालतो एकदा विनायक राऊतनी सांगावं। आणि जर सांगितलं, आम्हाला आनंद आहे, आम्ही सत्कार करू विनायक राऊतचा की 9 वर्षामध्ये एकतरी काम केलं विनायक राऊतनी, आम्हाला सांगायला मिळेल तरी। असं काय पुरावा त्यांनी दिलेला नाही। नुसता काळा बाजार होतो, आता कुठे होतो ते तरी सांग। असं काय फक्त ढोंग करायचं। दुसरा विषय, गणेश उत्सवामध्ये जास्त गाड्या सोडा। कुठलंही सरकार असू दे, गणेश उत्सवासाठी कोकणामध्ये जास्त गाड्या मिळतात, पण लक्षात हे आलं पाहिजे आपल्याला, हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला की कोकण रेल्वे हे ऑपरेटर आहे। गाड्या मिळतात मध्य रेल्वेकडून। मध्य रेल्वे जोपर्यंत गाड्या सोडत नाही तोपर्यंत कोकण रेल्वेला जास्त गाड्या किंवा गाड्यांचा कोटा वाढवण्याचा अधिकार कोकण रेल्वेला नाही। कोकण रेल्वे ऑपरेटर म्हणून काम करतं। मध्य रेल्वेने गाड्या दिल्या, ऑपरेट करायचं काम त्या काळासाठी, त्या सणासाठी कोकण रेल्वे करतं। त्याच्या पलीकडे कोकण रेल्वे काहीच करू शकत नाही जोपर्यंत मध्य रेल्वे गाड्या देत नाही। हे समजण्या इतकी पण अक्कल विनायक राऊतकडे नाही। फक्त लोकांना दाखवायचं मी काहीतरी करतोय, त्याच्या पलीकडे ह्या माणसाकडून काय होणार नाही। 9 वर्ष खासदार म्हणून या माणसाने वाट लावली। कोकण रेल्वेकडे जे मागायचं असेल त्या गोष्टी जर मागितल्या असत्या तर आम्हाला खरोखरच आनंद झाला असता की खरोखरच कोकण रेल्वेचे जे विषय आहेत ती मागणी कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांसमोर ठेवली असती, खरोखरच आम्हाला आनंद वाटला असता। पण काहीतरी जनतेसमोर ठेवायचं आणि दाखवायचं की बघा मी हे करतोय, त्या अधिकाऱ्यांकडे ती व्यवस्थाच नाही किंवा ते देऊ शकत नाही। असं असताना हा जो नेहमीप्रमाणे विनायक राऊतचा चिल्लरपणा आहे, त्यांना दुसरं काही जमणार नाही मला माहिती आहे, पण आपलं दुर्भाग्य आहे असा खासदार आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्गातून निवडून गेला, हे आपलं दुर्भाग्य आहे। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।